मित्रांनो, जगात यश आणि सुख हे सर्वांनाच पाहिजे असतं, परंतु यासाठी कोणाच्या जीवाचं सॅक्रिफाईस करणं हे योग्य नाही. आज आपण अशीच एक कॉलेजच्या 4 मित्रांची स्टोरी पाहणार आहोत, ज्याचे नाव आहे नरपिशाच. यात सागर हा मेन कॅरेक्टर असणार आहे आणि इतर रॉकी, विकी, जस्टिन ही कॅरेक्टर्स असणार आहे. या कथेची लेखिका स्नेहा बस्टोडकर वहिनी आहेत. आपण यांच्या कथा प्रतिलिपीवर जाऊन सुद्धा वाचू शकता. चल पटकन, भराभरा पाय चालव, जास्त वेळ नाही आपल्याकडे, असं म्हणत विकी लायब्ररीकडे जाण्याच्या पायऱ्यांवरून पळत पळत वर जाऊ लागला. मीही त्याने सांगितल्याप्रमाणे त्याच्या मागे पळत होतो. खूप भारी वाटत होतं. माझ्या सिनियर्सना आज माझी गरज पडली होती. थोड्या शंकाही होत्या मनात की असं तर काय काम असेल की यांना यांच्या वर्गातले मित्र सोडून मला सोबत घ्यावंसं वाटलं. पण तो सगळा विचार मी मनातून बाजूला सारत या आनंदात होतो की माझ्या वर्गातल्या इतर मुलांमध्ये माझा भाव किती वाढेल. मला नेहमीच सगळे पिळत असतात. थोंब्या, बावळट, ढ अशा नावांनी हाका मारतात. मुली तर ढुंकूनही पाहत नाही. पण आता हे सगळं बदलेल या विचारांमध्ये कधी मी लायब्ररीमध्ये येऊन पोहोचलो हे कळलेच नाही. मी आपला गपचूप विकीच्या मागे मागे चालत होतो. शेवटी एक अख्ख्या मधल्यावर लांब लायब्ररीच्या कोपऱ्यात जाऊन पोहोचलो. तिथे दोघे बसले होते, रॉकी आणि जस्टिन. संपूर्ण कॉलेजमध्ये ते दोघे कोणालाच नाही आवडायचे. सगळ्यांचे रॅगिंग ही हेच करताना दिसायचे. त्यांना तिथे पाहून माझ्या अर्धाचा ठोकाच चुकला. हे माझंही रॅगिंग करणार की काय हा विचार करत माझी पाऊल तिथे थांबली. विकीनी पटकन माझा हात खेचला, मला पुढे ओढलं आणि ते दोघे बसले होते. त्या टेबलवर आम्हीही बसलो. मला पाहून रॉकी विकीवर जरा रागावला. एखादा बावळटचा ज्युनियर असं म्हटलं होतं, पण इतका बावळट? विकी वैतागत म्हणाला, मग काय कॉलेजमध्ये पोस्टर लावायचे होते का की सर्वात बावळट ज्युनियरची स्पर्धा आहे, आपली नावं द्या. 2 रो लांब बसलेल्या मुलीने मागे फिरून त्यांना हळू बोलायला खुणवले. ते दोघे कुजबुजू करून बोलू लागले. तेवढ्यात जस्टिननी टेबल खाली लावलेली बुक बाहेर काढून टेबलवर ठेवली. जरा विचित्र होती ती बुक. पळसाच्या पानांनी त्याचं कव्हर शिवलेलं होतं. तेही अतिशय पुरातन असं वाटत होतं. धुळीने माखलेलं. त्यातली पानंही अगदी जीर्ण झालेली होती. त्यांनी अलगद 10-12 पानं पालटून शेवटी ते पान उघडलं. त्यावर एक चौकोन केला होता, पत्रिका किंवा कुंडलीमध्ये असतं तसं. त्याच्या आजूबाजूला काही चित्र विचित्र आकृत्या बनल्या होत्या. मी ते सारं पाहून समजण्याचा प्रयत्न करत होतो. इतक्यात विकीनी माझ्या डोक्यावर टपली मारून म्हटलं, होय काय बघतोय, चल हात ठेव त्या चौकोनात. मी विचारलं, जरा माझी भीती लपवत की हा सारा काय प्रकार आहे. तर ते मला दामटत म्हणाले, या महान कार्यात तुला सहभागी होता आले हे तुझं भाग्य समज. यानंतर जगात हवे ते सर्व आनंद मिळू शकणार आहेस तू. यात 4 जणांची गरज असते, म्हणून नाइलाजाने तुला पकडून आणलंय. आता सांगतोय ते कर, नाहीतर. पुन्हा मागे बसलेल्या त्या मुलींनी गप्प बसायला खुणावले. मी सांगितल्याप्रमाणे करू लागलो. त्या तिघांनीही आपले बोट ठेवली. मग ते मला म्हणाले, तुझं नाव बोल. मी म्हणालो, सागर. मग त्यांनीही आपली नाव म्हटली, जी मी पहिल्यांदाच ऐकली. विकीचं खरं नाव होतं विक्रम, जस्टिनचं जयंत आणि रॉकीचं रोहन. त्यांची ही वेगळी नावे कॉलेजमध्ये इमेज बनवायला होती. मग विकीने त्यातली मंत्रे वाचायला सुरुवात केली. मला तर काही समजतच नव्हतं. हे इंजिनिअरिंगचे मुले हे कसले फालतू रिच्युअल्स करत बसले होते. पण तितक्यात आमच्या टेबलवरची ट्यूबलाईट आपोआप फुटली. त्याने दुर्लक्ष करत पुढे वाचणं चालू ठेवलं. खिडकीच्या बाहेर पाहिलं तर अचानक ढग दाटू लागले होते. जोराचा गडगडाट चालू झाला होता. माझी हळूहळू टरपली होती. सगळे मंत्र वाचून झाल्यावर ते तिघे जोरात ओरडले, हो. मी घाबरून आजूबाजूला पाहू लागलो की आता लायब्ररीने येऊन आम्हाला ओरडेल, पण ती जागेवरून हल्लीच नाही. थोड्या वेळाने माझ्या लक्षात आलं, तिथे कोणीही हलत नव्हतं. सगळे स्थिर झाले होते. तेवढ्यात माझ्या बोटाला काही ओलं ओलं लागलं. मी पाहिलं तर त्या पानावरच्या चौकोनात तिथे आमची बोटे ठेवली होती, तिथे रक्त होतं. मी पाहतच राहिलो. तितक्यात अजून एक थेंब रक्ताचा पडला. मी सारा जीव एक वतून वर पाहिले. वरचं दृश्य पाहून माझ्या तोंडातून जोराची किंकाळी निघाली. तिथे छतावरून एक भयानक लाल आकृती उलटी लटकून आम्हालाच पाहत होती. त्याच्या तोंडातून रक्ताचे थेंब टपकत होते. मी कसलाही विचार न करता तिथून धावत सुटलो. पळत पळत घरी येताना मनात एक विचार होता, आता पुढे काय होईल. हा काय मूर्खपणा करून बसलाय सागर. अंतरुणातून सकाळी उठलो आणि विचार आला की काय भयानक स्वप्न होतं. आरशात स्वतःला पाहिलं आणि जरा हैस झालं. चला, सगळं नीट आहे, स्वप्नच होतं. मी नेहमीप्रमाणे सगळं आटपून कॉलेजला जायला निघालो. तेवढ्यात आईने मला थांबवलं.
काय रे, काल काय झालं होतं रात्री? पळत पळत आलास, सोफ्यावर बॅग टाकलीस आणि रूमचं दार बंद केलं ते आता उघडतो आहेस? माझं हृदय आईचे शब्द ऐकून जोरजोरात धडधडू लागले. म्हणजे ते सारं स्वप्न नव्हतं, आईचं बोलणं सुरूच होतं. ते ऐकून मला अजून घाम फुटू लागला. तुझ्या मित्रांचे किती बाई कॉल आले रात्री. कोण तर म्हणे विक्की, कोण तर म्हणे रॉकी. कुठले मित्र हे? आई, मी तुला नंतर समजावतो घरी येऊन, आता जाऊ दे, लेट होतंय मला. मी कसा बसा पळालो. मलाही त्या तिघांना भेटून जाब विचारायचा होता. हे सगळं काय करवलं माझ्याकडून? माझ्या धुंदीत आणि विचारांमध्ये चालता चालता 3 वेळा माझा ॲक्सिडेंट होता राहिलं. मनात विचार केला, चला अजून तरी नशीब साथ देत आहे. कॉलेजला पोहोचलो तर रॉकी आणि विकी समोरच उभे होते. मी पळत पळत गेलो तर त्यांच्या चेहऱ्यावरचा रंग उडालेला होता. मी काय विचारेन त्याआधीच त्यांनी माझी कॉलर धरली. जस्टिन कुठे आहे? मला नाही माहिती. मी तर लगेच पळून गेलो होतो. पळून कधी गेलात? आम्हाला नाही कळालं. मी ती भयानक आकृती छतावर पाहिली तेव्हाच पळालो होतो. ते दोघं अजूनच विचारत पडले. काय होतं ते? हे काय चेटूक करत होतात तुम्ही लोक? आणि माझ्याकडून काय करवलं? अरे ए, तुझं तोंड बंद कर. चेटूक म्हणे, जे केलंय ना त्याचा फायदाही मिळणार आहे तुला. कुठला दुःख तुझ्या केसालाही धक्का लावू शकणार नाही. जी इच्छा करशील ते मिळेल. बस गुडलकच गुडलक. मनात एकदा विचार आला, कॉलेजला येताना 3 वेळा थोडासाठी वाचलेल्या ॲक्सिडेंटचा. हे दोघे खरं बोलतायत का? पण चांगलं मिळवण्यासाठी ती भयानक रक्तबंबाळ आकृती आपल्या आसपास राहणार नको असे गुडलक. पण हा जस्टिन कुठे गायब झालाय साला? मी त्यांना म्हणालो की माझ्या क्लासचा टाईम झालाय आणि निघालो. लेक्चर संपल्यावर मी वॉशरूममध्ये गेलो. अजूनही तेच सगळे विचार सुरू होते. ते दोघे म्हणाले, ते खरंच असेल का? पण जस्टिन कुठे गेला असेल? एवढ्यात कसल्या तरी आवाजाने माझे विचार थांबले. विचित्र आवाज होता. मी मागे फिरून पाहिलं तर डस्टबिनमधून येत होता. मी पुढे जाऊन पाहणार तेवढ्यात ते हलू लागलं. मी जागीच थांबलो. एखादी मांजर वगैरे घुसली असेल तर अंगावर यायची, पण ते काही जास्तच हलू लागले. मला काही समजेल तितक्यात ते खाली पडले आणि त्यातल्या वस्तू बाहेर पडल्या. जे डोळ्यासमोर पाहिलं ते पाहून मी मोठ्याने किंकाळलो. जस्टिनचं डोकं, हात, पाय आणि धड सगळ्यांचे तुकडे जमिनीवर विखुरले होते आणि झटपटत होते. मला काही समजण्याच्या आतच पुन्हा माझ्या मागचा बल्ब फुटला. जस्टिनचे तुकडे होऊन पडलेल्या शरीरात अजूनही प्राण बाकी होता. तो अतिशय वेदनेने कळवळत मला म्हणाला, आपण चुकलो. जो मूर्खपणा आपण केला आहे त्याला रिव्हर्स करा. काही मार्ग शोधा त्या पुस्तकात. एवढं म्हणतच होता त्यात वरतून कसले तरी थेंब माझ्यावर पडू लागले. मी घाबरत वर पाहिलं आणि माझ्या काळजात धस्स झालं. तीच रक्तानं माखलेली विचित्र आकृती आमच्यावर होती. काही समजण्याआधीच त्याने जमिनीवर उडी मारली आणि जस्टिनचे अंग एखाद्या आदेशा प्राण्याप्रमाणे खाऊ लागला. मी आपला जीव वाचवून पळालो. विक्की, रॉकीला शोधून त्यांना हे सगळं सांगायचं होतं. मी धावत त्यांच्या नेहमीच्या अड्ड्यावर गेलो. तिथे रॉकी एकटाच बसला होता. मी त्याला सगळा प्रकार सांगितला आणि जस्टिनने सांगितलेलेही सांगितले. तो हसू लागला. काय फालतू बोलतोय? कॉलेजमध्येही लावून आला आहेस का? रॉकी म्हणाला. मी त्याला स्वतः सोबत त्या वॉशरूममध्ये चालायला सांगितले, पण तिथे पोचलो तर काहीच नव्हतं. त्याला अजूनच विश्वास बसला की मी दारू प्यायलो आहे. विकी कुठे आहे? मी त्याला विचारलं. तोही साला मला टांग देऊन कुठेतरी कचकला वाटतं. माझ्यावर प्लीज विश्वास ठेव. आपण मोठ्या प्रॉब्लेममध्ये आहोत. जस्टिनला नाही वाचवू शकणार, पण विकी अजूनही जिवंत असेल तर त्याला वाचवू शकतो. तुझं डोकं कामातून गेले. तुला आमच्यात घेतलं तर तुझ्या डोक्यात हवा भरली वाटतं. थांब, जस्टिनला कॉल लावतो. असं म्हणत रॉकीने जस्टिनला कॉल लावला, पण जस्टिनचा फोन तिथेच वाजू लागला. आम्ही उभे होतो त्याच्या मागच्या बेसिनमध्ये. आम्ही दोघांनी एकच वेळेस मागे पाहिलं. त्यात जस्टिनचा रक्तबंबाळ पंजा होता, मोबाईल घट्ट पकडलेला. आम्ही तिथून पळतच निघालो. आता रॉकीलाही विश्वास बसला होता की आम्ही खरंच खूप मोठी चूक करून बसलो होतो. आम्ही अख्ख्या कॉलेजमध्ये फिरून विकीला शोधू लागलो, पण 15-20 मिनिटात आमच्या लक्षात आलं की कॉलेजच्या पीक आवर्समध्ये की कॉलेजमध्ये कोणी नव्हतं. सगळं सुनसान होतं. एक वेगळीच जीवघेणी शांतता पसरली होती. आम्ही धडधडत्या हृदयाने सगळ्या कॉलेजमध्ये विकीला शोधू लागलो. कोणाची मदत मागण्यासारखंही राहिलं नव्हतं. मिनिटला आई बाबांचा विचार येत होता. त्यांना पुन्हा भेटू शकणार की नाही? जस्टिनच्या शरीराचे ते तुकडे, त्याच्या नजरेतील रडवू टाकणारे भाव, ते पुस्तक. तिथून तर हे सारं सुरू झालं. हे थांबवण्याचा उपायही असेल त्या पुस्तकात. तुम्हाला ते पुस्तक कुठून मिळालं होतं? विकी घेऊन आला होता. त्याला ते लायब्ररीमधून मिळालं होतं. कोणत्या तरी सिनियरकडून कळालं असं म्हणाला होता. आम्ही लालचेपोटी आंधळे झालो होतो की हा मूर्खपणा केला आणि मृत्यू ओढावून घेतला. ते पुस्तक आता कुठे आहे? जस्टिन म्हणाला होता त्याप्रमाणे त्यात काही उपायही असेल, मी म्हणालो. विकी घेऊन गेला होता ते.
त्याने लायब्ररीमध्येच ते पुन्हा लपवलं होतं, पण त्याने जागा सांगितली होती तिथे पाहू शकतो, पण अर्थ काय त्यात लिहिलेलं मला वाचता येत नाही. पाहू काय मार्ग निघेल, आधी पुस्तक मिळू दे. एवढं म्हणून आम्ही लायब्ररीला धावू लागलो. एव्हाना रात्र होऊ लागली होती. ती निर्मनुष्य बिल्डिंग असह्य भयान वाटत होती. त्यात रात्रीचा अंधार, त्या भिंती आम्हाला खायला उठतील असं वाटत होते. पण जीव वाचवण्यासाठी आम्हाला आमच्या भीतीवर मात करण्या पलीकडे काय पर्याय नव्हता. आम्ही मोबाईलच्या टॉर्च लाईटने रस्ते तात्पडत पुढे धावू लागलो. तेवढ्यात रॉकी कशावरून तरी घसरून पडला. तसे मीही टॉर्च लाईट खाली मारला आणि पुन्हा हृदयात दबलेल्या भीतीच्या लाटांना उफाण आले. तिथे जमिनीवर रक्त होतं. त्यात मोठ्या पावलांचे निशाण होते. म्हणजेच तो भयान राक्षस जवळच होता. कदाचित आम्हालाच शोधत होता. मी हात देत रॉकीला उभा केला. आता त्याचेही कपडे पुढून रक्ताने माखले होते. तेवढ्याच अचानक लाईट आली, पण त्याचा आम्हाला आनंद होण्याऐवजी एक वेळीच भीती वाटत होती. फक्त आमच्या डोळ्यावर असलेल्या ट्यूबलाईटचा प्रकाश आमच्यावर पडत होता आणि कसली तरी सावली दिसत होती. वर पाहण्याची हिंमतही नव्हती होत. आम्ही दोघांनी एकमेकांकडे पाहिलं आणि काही समजण्याच्या आतच वरून त्या राक्षसाने रॉकीच्या अंगावर विजेच्या वेगाने झेप घेतली. काही क्षणांसाठी मी स्तब्ध झालो. हातापायात त्राणच उरले नव्हते. मृत्यूला एवढ्या जवळ डोळ्यासमोर पाहून जणू भीतीने जीव शरीरातून बाहेर निघून गेला होता. त्या राक्षसाला पहिल्यांदा जवळून पाहत होतो. शरीरावरून चमडीची बारीक लेअर काढून टाकली असेल असे त्याच्या संपूर्ण शरीरातून रक्त झिरपत होता. डोळे संपूर्ण काळे, हाताचे पंजे अमानवीय प्रकारे मोठे होते आणि नखं एखाद्या प्राणभक्षी जनावरासारखी होती. तो रॉकीकडे एकटक पाहत होता आणि त्याच्या टोकदार दातावरून लाळ रॉकीच्या चेहऱ्यावर पडत होती. रॉकी वेदनेने कळवळत होता. मदतीसाठी हाका मारत होता. त्याच्या हाका ऐकून मी पुन्हा भानावर आलो. मला पटकन काही करून त्याचा जीव वाचवायचा होता. मी काही करण्याच्या आधी त्याने एक जोरदार झटक्याने रॉकीचा उजवा हात तोडून खायला सुरुवात केली. रॉकी प्राणाच्या आकांताने किंचाळला. मी कसलाही न विचार करता शरीरातली सगळी शक्ती एकवटून त्या नरभक्षावर बाजूला पडलेला बेंच उचलून मारला. थोडा दूरवर जाऊन पडला, पण तो रॉकीचा तोडलेला हात खाण्यात मग्न होता. मी क्षणभरही वेळ न दवडता पटकन रॉकीला खेचलं, लिफ्ट जवळ नेला. आम्ही लिफ्टमध्ये शिरलोच होतो तेवढ्यात तो पुन्हा आला आणि रॉकीचा पाय धरून बाहेर खेचू लागला. मी पटकन लिफ्टचे बटन दाबले आणि रॉकीला आत ओढला, पण त्या राक्षसाने एवढ्या ताकदीने त्याचा पाय ओढला की लिफ्टचं दार बंद होण्याच्या आधीच त्याचा पाय मुळातून उपटून बाहेर पडला. त्या वेदनेने रॉकी लिफ्टच्या आतच बेशुद्ध पडला. मलाही काही समजण्याच्या पलीकडे सगळा प्रकार चालला होता. कसे बसे उरलेले आयुष्याचे क्षण मोजत आम्ही लायब्ररीच्या फ्लोअरवर पोचलो. मी रॉकीला खेचून बाहेर काढलं आणि तिथे ठेवलेल्या वॉटर कूलर मधले पाणी घेऊन त्याच्या तोंडावर शिंपडले. त्याला शुद्ध आली, पण तो वेदनेने कळवळत होता, रडत होता. मलाही त्याची अवस्था पाहवत नव्हती, पण ते पुस्तक शोधण्यापलीकडे काही पर्याय नव्हता. तू प्लीज मला इथे सोडून जाऊ नकोस, रॉकी कणवत म्हणाला. मीही त्याला त्या अवस्थेत सोडणार नव्हतो. मी त्याचा डावा हात आपल्या उजव्या खांद्यावर ठेवला आणि त्याला लायब्ररीमध्ये घेऊन गेलो. कसे बसे करत त्या टेबलवर पोचलो जिथे आम्ही काल बसून त्या पुस्तकातून मंत्र वाचले होते. मी रॉकीला तिथे बसवला आणि त्याचा पाय आत सरकावला. खाली वाकलो तर ते पुस्तक तिथेच पडले होते. नशिबावर विश्वासच बसत नव्हता. मी पटकन पण काळजीपूर्वक ते पुस्तक उचलून टेबलवर ठेवले आणि त्याची पाने हळूहळू पलटू लागलो. त्यात त्या मंत्रांशिवाय काही विचित्र आकृत्याही काढलेल्या होत्या. मी विकीला पुन्हा एकदा कॉल लावला आणि रॉकी उरला सुरला त्राण एकवटून डाव्या हाताने ती पानं पालटू लागला. त्यातले चित्र समजण्याचा प्रयत्न करू लागला. तिथली जीवघेणी शांतता विकीच्या फोनच्या रिंगने भंग झाली. मी पटकन रिंगच्या दिशेने पळालो. तेवढ्यात 2 बुकशेल्फच्या मधल्या जागेत रक्ताचा थराळा दिसला. मी हळूहळू तिथे पोहोचलो तर विकीचा निपजित देह तिथे पडला होता. त्याच्या जवळ जाणार इतक्यात रॉकीची किंकाळी ऐकू आली आणि मी पुन्हा त्याच्या जवळ पळत गेलो. तिथे पोहोचलो तर तो राक्षस त्याच्या पाठीवर बसला होता. मी कसलाही विचार न करता त्याच्यावर झेप घेऊन त्याला रॉकीच्या अंगावरून लांब ढकलला. त्याने माझ्या मानेत आपली नखे रोवली. मीही वेदनेने कळवळू लागलो. झपाझपीमध्ये माझेही शरीर रक्ताने माखले होते. रॉकीच्या हाका मागून ऐकू येत होत्या. आपण चुकलो, आपला विश्वासघात झालाय, आपण आता नाही वाचणार. हे ऐकतच होतो एवढ्यात त्या राक्षसाने माझ्या छातीचा मोठा तावा घेतला. मी कळवळत किंचाळत तिथे पडलो. शरीरात हलण्याचे त्राण नव्हते उरले. डोळे नुसते रॉकी जवळ फिरले आणि त्याच्या मृत्यूचे दृश्य डोळ्यासमोर पाहत तिथे पडलेलं राहिलो. त्याचे एक एक अवयव त्या राक्षसाला खाताना पाहण्याशिवाय माझ्याकडे दुसरा काही पर्याय उरला नव्हता. रॉकीचे शब्द डोक्यात घुमत होते. आधी जस्टिन, मग विकी आणि आता रॉकीचा अंत माझ्या डोळ्यांसमोर होत होता. स्वतःचेही असे अंत होणार असा विचार करत माझ्या मृत्यूचे क्षण मोजत होतो. एवढ्यात रॉकीची शेवटची हाक ऐकू आली.
मला वाचव मित्रा, बस त्या शब्दांसाठी सारा उरला सुरला जीव एकवटून मी उभा झालो आणि त्या राक्षसाला रॉकीवरून दूर ढकलला. तो पुन्हा उभा होण्याआतच मी पूर्ण ताकदीनिशी एक संपूर्ण बुकशेल्फ त्याच्या अंगावर पाडला. तो तिथे काही वेळ तडफडत राहिला आणि मग शांत झाला. मी सुटकेचा निश्वास सोडून रॉकीकडे फिरलो, पण खूप उशीर झाला होता. शरीरात काही त्राण नव्हते. मी भिंतीला धरत धरत तिथे चालू लागलो. सकाळ झाली होती. कॉलेजच्या संपूर्ण दिवसात काही खाल्लंही नव्हतं, त्यामुळे खूप भूक लागली होती. खूप रक्तस्राव झाल्याने चक्कर येत होती. फ्लोर सिलिंग सगळे वर खाली दिसत होते, गरगरत होते. इतक्यात मला असं वाटलं की कोणी मला बोलवत आहे. मी कसा बसा भिंतीला पकडत पकडत आवाजाच्या दिशेने सरकू लागलो. खूप भूक लागली होती, खूप चक्करही येत होती. काही समजत नव्हतं, पण बस तो आवाज होता त्याच्या दिशेने मी जात होतो. पण आजूबाजूचे वातावरण पुन्हा त्या दिवसासारखे होऊ लागले होते. वारा वादळ वाहत होते. पुन्हा तो राक्षस येतो की काय या भीतीने माझी पावलं अजूनच जड होऊ लागली. कसा बसा सरकत त्या आवाजापर्यंत पोहोचलो. किती काळ उलटला होता तेही समजत नव्हतं, पण जे डोळ्यासमोर होतं ते समजण्या पलीकडचं होतं. मी पाहिलं तर मी पुन्हा लायब्ररीमध्ये होतो, पण जमिनीवर नाही, छतावर. खाली टेबलवर 4 जण बसले होते, त्याच जीर्ण पुस्तकाच्या पानावर आपली बोटं ठेवून. मला काही समजेनसं झालं होतं. माझ्या जवळ लटकत असलेल्या ट्यूबलाईटच्या काचेत मी स्वतःचा प्रतिबिंब पाहिला आणि विजेचा तीव्र झटका बसला. मी त्या राक्षस सारखाच दिसत होतो. मी रागाच्या भरात ती ट्यूबलाईट फोडून टाकली आणि खाली बसलेल्या त्या चौघांनी वर पाहिलं. माझ्या रक्ताचे थेंब खाली पडत होते आणि माझी नजर त्या एका चेहऱ्यावर अडकली आणि रॉकीचे शब्द पुन्हा डोक्यात घुमू लागले. आपल्यासोबत विश्वासघात झाला आहे. म्हणजे काल लायब्ररीमध्ये रक्ताच्या थोरात विक्कीचे मृतदेह नव्हते, तो मृत्यू असण्याचे नाटक करत होता. रॉकीला बहुतेक ती चित्र पाहून सगळा अर्थ आधीच लागला होता. विकीच्या कारणास्तव तो सगळ्यांना लालसेत फसवून स्वतःचे काळे हेतू साधत होता. मी समजलो होतो की मी यात जिवंत वाचलो होतो, पण खरा बळी तर माझाच गेला होता. पण मी हतबल होऊन इतरांसारखे त्या नरधामाच्या तालावर नाचणार नाही. आता शेवटची बळी माझ्या हातून ती त्याचीच. खेळ संपला. इथे आपल्याला या कथेचा खरा प्लॉट कळणार आहे की विकी जिवंत कसा आणि हे सर्व काय होते. हे सर्व पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी या कथेची एंडिंग लवकरच आपल्या समोर सादर करणार आहे, त्यात सर्व एक्सप्लेनेशन आपल्याला भेटणार आहे. सो त्यासाठी आपल्याला चॅनल सबस्क्राईब करायला लागणार आहे आणि बेल आयकॉनला प्रेस करावं लागणार आहे, ज्याने की आम्ही व्हिडिओ अपलोड करतात आपल्याला नोटिफिकेशन लगेच मिळेल.